Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the 7th lecture about the chapter angle and their measures. See, in the previous 6 lectures, we have seen lot of things, some problems also we have solved about angles and their measures. That means conversion of radians to degrees and degrees to radians and all those things. We have seen. We were actually solving exercise 1.1 and finally we had done this problem. That means what is the degree and radian measure of the exterior and interior angle of a regular pentagon, etc. So I have told you what is the rule behind that. See, if you have a regular n-gon, okay, if you have regular n-gon means what? The side actually polygon containing n sides. So it is a regular n-gon. If you take n-gon आणि रेग्युलर याचा अर्थ काय, प्रत्येक साइडची लेंथ सेम आहे. म्हणजे समजा मी रेग्युलर पेंटॅगॉन म्हटलं तर देर विल बी 5 साइड्स अँड ईच साइड विल हॅव सेम लेंथ. ओके, मग अशा वेळी एक्सटिरियर अँगल जो आहे त्या रेग्युलर पेंटॅगॉनचा exterior angle, this is A, exterior angle. What is its measure in degrees? It is 360 divided by n degrees. So if it is regular pentagon, what you will do is 360 upon 5. If it is regular hexagon, 360 upon 6. If it is regular octagon, 360 upon n. Octagon means a polygon with 8 sides. That is the rule. And so 360 upon n is the exterior angle. And you know, whenever it is exterior angle and interior angle, their addition is 180. So you can calculate interior angle also. This technique is used here. Now there are certain problems about the angle between the minute hand and what we can say hour hand of the watch. So they have written here certain material. You go through that. That is a very good exercise to go through the solved exercises. See, find the angle between. We will try to understand this, and then we will come out with certain rule, which will be by using that you can solve any problem. See, find the angle between hour hand and minute hand of a clock at 5:15. 5:15 म्हणजे काय, 5:15 वाजता. Okay, so when you see the figure, it will be this. See, this is 5:15. म्हणजे अवर काटा, अवर मिनिट, अवर हँड जो आहे म्हणजे तास काटा जो आहे तो 5च्या पुढे आहे आणि मिनिट हँड जो आहे तो 3 वर आहे. आता ह्याच्यामध्ये रूल काय असतो हे लक्षात घ्या. ह्यातला रूल असा आहे की बघा इथे, सी, व्हेन अवर हँड मूव्स फ्रॉम 1 क्लॉक मार्क टू द नेक्स्ट वन. बरोबर ना. आता कसं आहे, घड्याळाचा जर तुम्ही अभ्यास नीट केलात, इथे बघा हे घड्याळ आहे तुमच्या समोर, तर त्याच्यामध्ये हे जे एक कंप्लीट रोटेशन आहे ते कंप्लीट रोटेशन म्हणजे 360 अंशातून तो तास काटा किंवा मिनिट काटा फिरणार. म्हणजे आता आधी आपण काय करूया, हा मिनिट काटा जो आहे बरोबर ना, तो जेव्हा 360 अंशातून फिरतो त्यावेळी हा 5 म्हणजे इथे 12 पासून 1 पर्यंत येतो. समजा आपण हे दोन्ही काटे 12 वर आहेत. 1 वाजता काय सिच्युएशन होणार, तर हा जो तास काटा आहे तो 1 वर आलेला असणार आणि मिनिट काटा एक पूर्ण रोटेशन त्याने केलेलं असणार. म्हणजे मिनिट काटा 360 अंशातून फिरतो, त्यावेळी अवर हँड किती अंशातून फिरतो 360 भागिले 12 म्हणजे 30 अंशातून. बरोबर आहे ना. व्हेन अवर हँड मूव्स फ्रॉम 1 क्लॉक मार्क टू द नेक्स्ट वन. आता क्लॉक मार्क कुठला, हा 1 हा क्लॉक मार्क आहे, 2 हा क्लॉक मार्क आहे, 3 हा क्लॉक मार्क आहे. मग अवर हँड मूव्स फ्रॉम 1 क्लॉक मार्क टू द नेक्स्ट, इट टर्न्स थ्रू अन अँगल ऑफ 360 डिग्रीज अपॉन 12. बरोबर ना. आणि म्हणजे कसं झालं बघा, समजा तुम्ही असा विचार करा की दोन्ही काटे जे आहेत ते तुमचे 12 वर आहेत आणि आता 1 वाजला म्हणजे किती तास झाला, 1 तास झाला. त्या 1 तासामध्ये तो जो मिनिट काटा आहे तो 360 अंशातून फिरणार, परंतु तास काटा कुठून कुठे येणार, 12 वरून 1 वर येणार.
म्हणजे त्या कंप्लीट रोटेशनचे 12 भाग आपण केले, कारण ते 12 तास असतात. म्हणजेच जेव्हा तास काटा 30 अंशातून फिरतो त्यावेळी मिनिट काटा हा 12 म्हणजे 360 अंशातून फिरतो. बरोबर ना. हा रूल आपणाला माहिती पाहिजे. आता इथे काय म्हटलंय बघा, ॲट 5:15 म्हणजे हे बघा इथे घड्याळ दिसतच आहे आपणाला, 5:15 वाजलेले आहेत. ॲट 5:15 मिनिट हँड इज पॉइंटिंग टू 3. हा इथे 3ला पॉइंट करतोय. ओके, अवर हँड हॅज गॉन पास्ट 5. सो द अँगल बिटवीन देम इज मोर दॅन 60%. कारण बघा तुम्ही हे 3 ते 4 ह्याच्यामधला अँगल किती आहे, 30 अंश. 4 ते 5 मध्ये किती आहे, 30 अंश. आता तो 5च्या पुढे गेलेला आहे, म्हणजे तो जो अँगल आहे तो 60 अंशापेक्षा जास्त आहे. आणि 60 अंशापेक्षा किती जास्त आहे, तर ते तुम्हाला शोधण्यासाठी तुम्हाला हे कळलं पाहिजे की 5 ते 6 ज्यावेळी तो तास काटा जातो त्यावेळी तो 30 अंशातून फिरतो. पण इथे 5:15 म्हणजे 15 मिनिटं फक्त गेलेला आहे, म्हणजे त्याच्या 1/4 अवर तो आलेला आहे, 1/4 अवर ना बघा. सो द अँगल बिटवीन देम इज मोर दॅन 60. इन 1 मिनिट अवर हँड टर्न्स थ्रू हाफ डिग्रीज. एका मिनिटामध्ये बघा, एका तासामध्ये तास काटा किती अंशातून फिरतो, 30 अंशातून. मग एका मिनिटामध्ये किती भरणार, एका तासामध्ये तास काटा हा 30 अंशातून फिरतो. मग एका मिनिटामध्ये किती भरणार, 30/60 म्हणजे हाफ डिग्रीज. म्हणून बघा, इन 1 मिनिट अवर हँड्स टर्न्स थ्रू 1/2 डिग्रीज. म्हणून काय झालं, हेन्स इन 15 मिनिट्स तो 15/2 7.5 डिग्रीज फिरणार. म्हणून 5:15 वाजता त्यांच्यामध्ये अँगल किती असणार, 60 अधिक 7.5 डिग्रीज म्हणजे 67.5 डिग्रीज. तेव्हा ह्याच्यामध्ये रूल्स काय आहेत बघा. इन ॲन अवर मिनिट हँड rotates through 360 degrees. Our hand rotates through 30 degrees. Okay, that is in 1 minute our hand rotates through 1/2 degrees. Our hand rotates through 1/2 degrees. मग आता इथे सिच्युएशन काय, 5:15 म्हणजे घड्याळाचा जर तुम्ही विचार केलात, आपण जर इथे घड्याळ काढलं लहानसं रफ फिगर, हे जर आपला घड्याळ आहे समजा, ओके, तर 5:15 वाजलेत ना. हे 5:15 म्हणजे सिच्युएशन काय असणार, हे इथे समजा 12 आहेत, इथे हा 1 आहे, इथे 2 आहे, इथे 3 आहे, इथे 4, बाकीचं मी सर्व काढतच नाही डायग्राम, 5 आणि इथे मग हे 6. 5:15 वाजता काय होणार बघा, मिनिट हँड जो आहे तो 3 वर असणार आणि हा अवर हँड 5च्या जरा पुढे असणार. किती पुढे असणार, 15 मिनिटं तो पुढे गेला 5च्या. आता हे बघा 3 आणि 4 ह्याच्यामध्ये अँगल किती अंशाचा असतो, एकूण 360 ना. आणि हे असे 12 भाग पाडलेत तुम्ही, म्हणजे ह्यातला एक भाग म्हणजे 30 अंश. 2 भाग घेतलेत, 12 ते 2 म्हणजे 60 अंश, 12 ते 3 म्हणजे किती झाले, 90 अंश. बरोबर ना. मग इथे 3 ते 4 म्हणजे 30 अंश, 4 ते 5 म्हणजे 30 अंश, म्हणजे 60 अंश तर झालेच. आत्ता मिनिट काटा इथे आहे आणि तास काटा हा 5च्या पुढे आहे. जर तो 5 वर असता तर मग 60 अंशातून ते दोघांमध्ये 60 अंशाचा कोन असता, पण तो 5च्या पुढे आहे. किती पुढे आहे, 15 मिनिटं. मग इथे आपण काय म्हणतोय बघा, इन 1 मिनिट अवर हँड रोटेट्स थ्रू 1/2 डिग्रीज. सो इन 15 मिनिट्स our hand rotates through 15/2 डिग्रीज म्हणजेच किती, 7.5 डिग्रीज. आणि
3 आणि 4 मध्ये 30 अंशाचा कोन, 4 आणि 5 मध्ये 30 अंशाचा कोन आणि पुढे हा 7.5 अंशाचा कोन, म्हणजेच काय झालं एकूण 60 प्लस 7.5 डिग्रीज, म्हणजे 67.5 डिग्रीज हा झाला त्यातला अँगल. कशामधला? अवर हँड अँड मिनिट हँड ॲट द टाइम 5:15 क्वार्टर पास्ट 5 हा त्यातला अँगल झाला. मग असे हे प्रॉब्लेम सोडवायचे. एकच रूल आहे, बाकी काहीच नाही आहे वापरायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे, मग आता एक्झरसाइजमधला एखादा प्रॉब्लेम आपण करूया. बघा त्यांनी विचारलंय तुम्हाला की 10 past 11, एक प्रॉब्लेम फक्त मी करून दाखवतो. 10 past 11 व्हॉट इज द अँगल बिटवीन अवर हँड अँड मिनिट हँड ॲट 10 past 11. आता बघा 10 past 11 म्हणजे काय होणार? इथे आपण हे आता रूल लिहिलेले आहेत ना, आपण इथे आपण डायग्रॅम काढूया पुन्हा, आणि त्या डायग्रॅम काढल्याशिवाय लक्षात येणार नाहीत, हे लक्षात घ्या गोष्टी. 10 past 11 म्हणजेच काय? 11 वाजून 10 मिनिटांनी, बरोबर ना? ते आधी मॅथमॅटिक्स कळलं, म्हणजे ते इंग्लिश कळलं पाहिजे तुम्हाला. 10 past 11 चा अर्थ काय? 10 past 11 10 past 11 म्हणजे काय? 11 वाजून 10 मिनिटांनी. सो इट इज 11:10, 11 वाजून 10 मिनिटांनी. आता त्यावेळी सिच्युएशन काय असणार? हे 12 आहेत, इथे तुमचं 5 आहे, इथे 10 आहे आणि इथे हा 11 आहे. 11 वाजून 10 मिनिटांनी म्हणजे तो मिनिट काटा जो आहे तो इथे 10 वर असणार. ओके, आणि हे जरा 11च्या पुढे असणार. 11च्या पुढे किती मिनिटं? 10 मिनिटं, बरोबर ना? आता हे बघा, याच्यामध्ये 30 अंशाचा कोन असतो ना. 12 आणि इथे 10 नव्हे, सॉरी, इथे 1. ओके, इथे 2 मिनिटं लिहिली ती, सॉरी, इथे 2 आहे ना. आपण हे पुसूया. बेटर वे वी विल इरेज ऑल दिस अँड ड्रॉ न्यू फिगर. सो कन्फ्युजन नको आपल्यामध्ये. ठीक आहे, 11 वाजून 10 मिनिटांनी मला काढायचं आहे. म्हणजे मी काय करणार बघा, वी विल ड्रॉ वन सर्कल. दिस इज दॅट सर्कल, सपोज दिस इज दॅट क्लॉक. आता काय झालं? हिअर इट इज 12. ओके, हिअर इट इज 1, हिअर इट इज 2 अँड हिअर इट इज 3 अँड हिअर इट इज 11. 11 वाजून 10 मिनिटांनी म्हणजे काय सिच्युएशन असणार? हे तुमचं मेन इश्यू आहे, सेंटर आहे. 10 मिनिटांनी म्हणजे हा, सॉरी, तो मिनिट काटा आहे तो असा 2 वर असणार आणि हा 11च्या पुढे असणार. तास काटा लहान काढूया आपण, हा तास काटा हा 11च्या पुढे असणार. ठीक आहे, तास काटा हा 11च्या पुढे किती मिनिटं आलेला असणार? 10 मिनिटं. ठीक आहे, मग आता काय झालं बघा, तर हा तुमचा 12 ते 1 म्हणजे 30 अंशाचा कोन, 1 ते 2 म्हणजे 30 अंशाचा कोन, म्हणजे स्ट्रेटवे 60 अंशाचा कोन तर आहेच आधी. अधिक किती? तर हे 11च्या पुढे किती आलंय ते बघा. 11च्या पुढे किती आलंय? 10 मिनिटं. 10 मिनिटात म्हणजे तो तास काटा किती जाणार बघा. अवर हँड रोटेट्स थ्रू 1/2 डिग्रीज इन 1 मिनिट. हे 10 मिनिटं आलंय ते पुढे. मग 10 मिनिटामध्ये तो किती जाणार? 5 डिग्रीज. बघा 60 अधिक कसं होणार बघा, इन 10 मिनिट्स, इथे मी लिहितो इन 10 मिनिट्स अवर हँड मूव्स थ्रू, अवर हँड मूव्स थ्रू किती? 10 into 1/2 डिग्रीज. सो इट इज 5 डिग्रीज. म्हणजे हा पुढे 5 अंश आला. आता एकूण 11 ते 12 किती अंश असतात? 30 अंश. त्यातला 5 अंश ऑलरेडी त्याने कव्हर केलेला आहे, म्हणजे उरलेले 25 अंश आणि हे 60 म्हणून 85 अंश हे त्याचं उत्तर येतं. 25 डिग्रीज कुठून आले बघा. 11 ते 12 मध्ये ज्यावेळी हा तास काटा मूव्ह होतो त्यावेळी तो 30 अंशातून मूव्ह होतो. कळलं ना? परंतु ऑलरेडी तो 10 मिनिटं पुढे आलेला आहे 11च्या, म्हणजेच किती अंश पुढे आलेला आहे? 5 अंश. म्हणजे ह्या 30 अंशातले 5 अंश त्याने कव्हर केलेले आहेत. मग उरले हे 25 अंश आणि हे पुन्हा 30 आणि 30 60 अंश. सो 85 डिग्रीज हा त्यातला अँगल असेल. आय होप यू अंडरस्टूड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन धिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम. सो व्हेरी सिम्पल. आणखी एखादा करू आपण. बघा इथे 20 past 7 हे आपण बघूया काय होईल बघूया. 20 past 7 म्हणजे कसं होणार हे आपण सर्व काढून टाकूया. आता वी नो व्हॉट इज द रूल्स एटसेट्रा. 20 past 7 ह्याची डायग्रॅम कशी होईल बघा. यू हॅव दिस सर्कल विच इज द वॉच. ओके, इथे हे तुमचे 12 आहेत. ओके, इथे 6 आहे, इथे 7 आहे, इथे हा 8 आहे.
आणि इथे हे तुमचं 1 2 3 आणि इथे 4 20 past 7 म्हणजे 7 वाजून 20 मिनिटांनी, बरोबर ना. 20 past 7 याचा अर्थ काय, तर 7 वाजून 20 मिनिटांनी किती अँगल असेल अवर हँड आणि मिनिट हँडमध्ये, हे त्यांना विचारले त्यांनी तुम्हाला. 20 past 7. मग आपण काय करायचं बघा, आपण डायग्रॅम काढायची. हा इथे समजा मेन सेंटर असेल त्याचं. 20 म्हणजे 7च्या पुढे तास काटा येणार इथे असा कुठेतरी, आणि 20 म्हणजे हा इथे येणार 7 वाजून. हा तुमचा मिनिट हँड आहे आणि हा तुमचा अवर हँड आहे. ओके. आता जर तो 7ला असता, अवर हँड हा 7च्या पुढे सरकलेला आहे. किती पुढे सरकलेला आहे, तर 20 मिनिटं. म्हणजे तो किती सरकणार 20 मिनिटामध्ये, इन 20 मिनिट्स अवर हँड रोटेट्स थ्रू किती 20 × 1/2 डिग्रीज, म्हणजेच किती 10 डिग्रीज. म्हणजे हा 7च्या पुढे 10 अंश गेलेला आहे. आता इथे मध्ये हे 5 आहेत. मग जर तो 7 वर असता अवर हँड, तर ह्याच्यात अँगल किती झाला असता, 4 ते 5 हा एक तास, 5 ते 6 हा दुसरा तास, 6 ते 7 हा तिसरा तास. 7च्याही पुढे तुम्ही गेलेला आहात. पण 4 ते 5 म्हणजे 30 अंश, 5 ते 6 म्हणजे 30 अंश, 6 ते 7 म्हणजे 30 अंश, म्हणजे ऑलरेडी हे 90 अंश झाले. सो इट इज अँगल बिटवीन, वी कॅन से अँगल बिटवीन, किंवा असं म्हणूया आपण ओके, अँगल बिटवीन, दिस इज ओके, अँगल बिटवीन अवर हँड अँड मिनिट हँड, अवर हँड अँड मिनिट हँड विल बी, म्हणजे सॉरी, ॲट 7:20 विल बी किती, हे 30 अंश, हे 30 अंश आणि हे 30 अंश, ते ऑलरेडी 90 अंश झालेच, आणि अधिक हे किती 10 अंश. सो 90 अंश अधिक 10 अंश म्हणजेच 100 अंशा त्यातला अँगल असेल 7 वाजून 20 मिनिटांनी घड्याळाच्या. आणि तो हा अँगल आपण विचारात घेतोय, इकडचा मोठा अँगल नव्हे, तो सुद्धा तुम्हाला काढता येईल, परंतु ते कसं आहे 360 वजा 100 करावं लागेल. बट यू आर आस्क्ड व्हॉट इज द अँगल बिटवीन अवर हँड अँड मिनिट हँड, सो दे एक्सपेक्ट धिस अँगल. सो पुन्हा एकदा लक्षात घ्या, 7 वाजून 20 मिनिटांनी म्हणजे मिनिट काटा हा 4 वर असणार आणि अवर हँड हा 7च्या पुढे सरकलेला असणार. म्हणजे 4 ते 5 हे जे 1 तासाचा भाग आहे त्याच्यामध्ये हा एक 30 अंशाचा कोन असतो, हा पुन्हा 30 अंशाचा, हा पुन्हा 30 अंशाचा, हे तर अँगल असणारच हा. आणि त्याच्याही पुढे तुम्ही गेलात 7च्या, किती अंश पुढे गेलात, 10 डिग्रीज. कसं काढलं 10 डिग्रीज, तर 20 मिनिटामध्ये अवर हँड हा 1 मिनिटामध्ये 1 तासाचा काटा जो आहे तो 1 मिनिटामध्ये अर्धा डिग्रीज पुढे जातो. मग 20 मिनिटांमध्ये किती जाणार, 20 भागिले 2, 10 मिनिटं, 10 डिग्रीज पुढे जाणार, म्हणून ते 100 डिग्रीज हे उत्तर आलं. आय होप यू अंडरस्टँड वॉट एव्हर इज डिस्कस्ड. ओके. So these problems are very simple, nothing difficult in those problems. Only thing is you have to understand what is actually being done. Once you understand that, then the things are very simple. Okay. So now we will go for further some problems. Okay, and then we will see what happens to the actual issues. So this is about angle between the hour hand and minute hand and etc. Now what we have to study next issue, that is arc length and area of the sector. This is what we have to study. आता ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, arc length when you want to work on, okay, arc length जर आपणाला त्याच्यावर काम करायचं असेल तर काय करतो बघा आपण, तर ओके, दिस इज नॉट वर्किंग, वी विल फॉरगेट इट. हां, इथे लक्षात घ्या आर्क लेंथ, आणि पुढे काय म्हटलंय बघा आपण, इन्स्टेड ऑफ आर्क लेंथ अदर दॅन दॅट वी हॅव टू स्टडी एरिया ऑफ द सेक्टर. आता हे बघा, हे सर्कल आहे तुमचं, आणि या सर्कलमध्ये काय झालं बघा की रॅडियस ऑफ दॅट सर्कल इज आर, आणि हा जो आर्क आहे ASB बघा इथे त्यांनी इथे म्हटलंय बघा, आपण जर वर गेलो तर तुम्हाला लक्षात येईल
तुम्ही 10वी मध्ये आर्क लेंथचा फॉर्म्युला वगैरे केलेला. एरिया ऑफ द सेक्टर ओके इज इन द प्रपोर्शन ऑफ इट सेंट्रल अँगल थिटा, असा आपण शिकलेला आहात. थिटा अपॉन 2 पाय म्हणजेच एरिया ऑफ द सर्कल अपॉन एरिया ऑफ दॅट सेक्टर अपॉन एरिया ऑफ द सर्कल. इफ हे इज द एरिया ऑफ द सेक्टर, तर त्या सर्कलचा एरिया बघा म्हणजे कसा आहे बघा. इथे हे जे आहे ना, ही जी क्वांटिटी आहे, हे जे सर्व पार्ट दिसतोय तुम्हाला, ए म्हणजे OASB हा झाला सेक्टर. मग ह्याचा एरिया आणि तो सेंट्रल अँगल ह्यांच्यात काय नातं असतं. सेंट्रल अँगल इथे थिटा आहे आणि कंप्लीट सर्कलचा अँगल म्हणजे किती असतो 360. 360 म्हणजेच 2 पाय. मग त्यांच्यामध्ये काय नातं असतं थिटा अपॉन 2 पाय. ओके म्हणजेच काय झालं एरिया ऑफ द सेक्टर अपॉन एरिया ऑफ द सर्कल. लक्षात घ्या. म्हणून त्यांनी हा फॉर्म्युला लिहिलेला आहे. आणि एरिया ऑफ द सर्कल काय असतं पाय आर स्क्वेअर. म्हणून थिटा अपॉन 2 पाय म्हणजेच ए अपॉन पाय आर स्क्वेअर. आणि मग क्रॉस मल्टिप्लाय वगैरे केलं तुम्ही की ए इज इक्वल टू क्रॉस मल्टिप्लाय करा. हे ए इज इक्वल टू काय होईल बघा, हा पाय आणि हा पाय कॅन्सल होईल. थिटा इंटू आर स्क्वेअर्ड अपॉन 2 म्हणजेच 1/2 आर स्क्वेअर्ड थिटा. ओके तसंच जी आर्कची लेंथ आहे बघा, लेंथ ऑफ द आर्क, लेंथ द आर्क लेंथ एस ऑफ अ सेक्टर इज इन प्रपोर्शन ऑफ द सेंट्रल अँगल. इफ द सेंट्रल अँगल इज थिटा रॅडियन्स, तर थिटा अपॉन 2 पाय. 2 पाय हा काय झाला सर्कलचा सर्कम्फरन्स. इट विल बी एस अपॉन सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. लक्षात घ्या. मग त्याच्यामुळे काय आलं म्हणजे थिटा अपॉन 2 पाय. 2 पाय हे काय आहे टोटल सर्कलचा अँगल, नॉट सर्कम्फरन्स सॉरी, सर्कलचा अँगल म्हणजेच 360 डिग्रीज म्हणजेच 2 पाय रॅडियन्स. आणि हे काय आहे सेंट्रल अँगल थिटा. सो थिटा अपॉन 2 पाय आणि त्या आर्कची लेंथ एस आणि सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल हे प्रपोर्शनमध्ये असतात. मग सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल काय, जर रॅडियस आर असेल तर 2 पाय आर. म्हणून तुम्हाला हे रिलेशन मिळणार थिटा अपॉन 2 पाय इज एस अपॉन 2 पाय आर. आणि मग हे 2 पाय कॅन्सल होतील, आर तिकडे न्या, एस इज इक्वल टू आर थिटा. त्यामुळे ह्याच्यामधून 2 फॉर्म्युले तुम्हाला मिळतात. व्हॉट आर दोज 2 फॉर्म्युले? द 2 फॉर्म्युले दॅट यू गेट आर आर्क लेंथ एस इज इक्वल टू आर थिटा आणि एरिया ऑफ द सेक्टर, एरिया ऑफ सेक्टर इज व्हॉट, एरिया ऑफ द सेक्टर एस इज 1/2 आर स्क्वेअर्ड थिटा. आता ह्याच्यामध्ये थिटा इज इन रॅडियन्स, हे लक्षात ठेवायचं. थिटा इज इन रॅडियन्स. ओके आणि आर इज रॅडियस ऑफ द सर्कल. आर इज रॅडियस ऑफ द सर्कल. रॅडियस ऑफ सर्कल म्हणजे काय फिगर होणार बघा आपली आता इथे. हे जर मला कन्सेप्ट हे जे काय लिहिलं आहे आपण त्याचा अर्थ असा की हे जर सर्कल असेल तुमचं, हे त्याचं सेंटर असेल समजा. ओके ही त्याची रॅडियस असेल समजा, ही आर आणि ही पण आर. म्हणजे रॅडियस एका सर्कलमध्ये दोन्ही सेम असतातच नॅचरली, यू नो दॅट. दिस इज द अँगल थिटा आणि मग हे ओरिजिन सेंटर ऑफ द सर्कल ॲक्च्युली ABC हा आर्क आहे. ओके तर ह्या आर्कची लेंथ मी कशी काढणार, वेनेवर आय नो द सेंट्रल अँगल मेड बाय धिस आर्क. सेंट्रल अँगल म्हणजेच काय, त्या आर्कचे जे एंड पॉईंट्स आहेत ते जेव्हा मी सेंटरला जॉईन करतो त्यावेळी तिथे जो अँगल तयार होतो तो सेंट्रल अँगल, तो जर थिटा असेल आणि इफ इट इज इन रॅडियन्स तर आपल्याला हे फॉर्म्युले एस म्हणजे आर थिटा. ओके हा अँगल जो आहे तो घ्या, रॅडियस आणि त्याचा प्रॉडक्ट करा, दॅट इज द आर्क लेंथ. आर्क लेंथ म्हणजेच काय, इथे जा आर्क कुठला आहे बघा, लेंथ ऑफ आर्क ABC. लक्षात घ्या ABC असं म्हणायचं, AC नाही. मग तो AC असं पण असू शकतं. मग मधला एक पॉईंट तुम्हाला घ्यावा लागतो. त्यामध्ये लेंथ ऑफ आर्क ABC किती होणार, आर थिटा. आणि एरिया हा जो सेक्टर आहे, एरिया ऑफ सेक्टर OABC, त्याचा काय फॉर्म्युला 1/2 आर स्क्वेअर्ड इंटू थिटा. Right, here also theta is in radians. So I hope you understood this lecture, whatever I have discussed in this lecture. We will continue in the next lecture. Thank you.